पावसाळा. पावसाळा असला की अनेकांना रानभाज्यांचे वेध लागतात. आरोग्यवर्धक, शक्तिवर्धक, त्रिदोषहारक असे रानभाज्यांचे अनेक फायदे आहेत. पण यातल्या अनेक भाज्या आपल्या आजूबाजूला असतात पण आपल्याला ओळखता येत नाहीत, किंवा आपल्या आजूबाजूला जरी असल्या तरी त्यांचे आहारातले औषधी गुणधर्म आणि महत्त्व आपल्याला समजत नाही. तर जाणून घेऊया हीच माहिती वनऔषधी तज्ज्ञ आणि अभ्यासक शहाजी कुरणे यांच्याकडून. ही तुम्हा सर्वांची गोव्यातली आवडती भाजी, करटोल्याची भाजी. कुठे करटोला म्हणतात, कुठे कंटोळा म्हणतात. पावसाळ्याच्या दिवसामध्येच ही उगवणारी आहे. वर्षभर आपल्याला लागवड केली तरी मिळू शकत नाही, पण याचा कंद जमिनीत नेहमी राहतो वर्षभर, आणि पावसाळ्यातच त्याचं स्प्राउटिंग होतं. ही जी कारली आहेत मार्केटमध्ये 200-300 रुपये किलोनी जातात, पण याची चव इतकी सुंदर आहे. गोडी कारली म्हणतात त्याला. बाकी कारली जी आपण नेहमी खातो, मोमोर्डिका 84 असं त्याचं नाव आहे, याचं नाव आहे मोमोर्डिका डायोका. कारल्यासारखं दिसायला असतं, पण याच्यात थोडे बारीक काटे असतात. रचना तशीच असते. त्याच्यातील बिया काढून भाजी केली जाते किंवा बिया सह देखील भाजी केली जाते. तुपकट लागतं. हां, प्रत्येक भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये, गोव्यामध्ये, कर्नाटकामध्ये याची पद्धत वेगवेगळी आहे भाजी करण्याची. खूप महाग. जर शक्य झालं एखाद्या शेतकऱ्याला याची लागवड करणं किंवा प्रॅक्टिकली ते शक्य झालं तर निश्चितपणे, जसं टोमॅटोला आत्ता फार मोठा भाव आहे, असं काही वर्षभर उपलब्ध करून देण्याची शक्यता झाली तर निश्चितपणे तो लखपती नाही तर करोडपती निश्चित होऊ शकतो. तर आपण जी करटोल्याची भाजी खातो त्याच्यामध्ये नरवेल आणि मादीवेल असा फरक असतो. हा जो समोर आहे इकडे, हा मादीवेल आहे. आपल्या लक्षात येईल, याला फळधारणा झालेली आहे आणि याच्या पानाची रचना थोडीशी वेगळी आहे. अगदी स्पष्टपणे दिसतं आपल्याला की खाली फळधारणा त्याला झालेली आहे. त्याचबरोबर दुसरा आपण जर तो नरवेल बघितला तर त्याच्यामधला फरक लक्षात येतो. हा शेजारीच नरवेल आहे. अशा पद्धतीनं हा नरवेल आहे. याला कोणती फळधारणा होत नाही. त्याचा हा जो कॅलिक्स आहे हा कायम आपल्याला दिसतो. अशा पद्धतीनं दिसल्यानंतर लक्षात ठेवायचा नरवेल आहे. किंवा अगदीच ओळखायचं असेल तर अगदी फुलाच्या मध्यभागी बघितलं तर त्याचा पुंकेसर दिसतात. स्त्री केसर आणि पुंकेसरातला फरक ओळखणं सोपी गोष्ट आहे, कोणीही ओळखू शकतं. त्याला मोरशंडा म्हणतात. त्याला बोटॅनिकली बिडेन्स असं नाव आहे. मोरशंडा म्हणण्याचं कारण असं आहे, त्याच्या पानाची जी रचना असते, साधारणपणे मोराचा पिसारा जसा असतो ना त्या पद्धतीनं त्याची रचना असते, त्यामुळे त्याला मोरशंडा असं म्हटलं जातं. त्याची भाजी अत्यंत सुंदर लागते. जेवढ्या रानभाज्या आहेत त्या बऱ्याचशा उकळून केल्या जातात, पण ही भाजी डायरेक्ट केली तर चालते आणि उकळून केली तर सुद्धा चालते. लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये जी खनिजे आहेत, मिनरल्स आहेत, ती मोठ्या प्रमाणात मिळतात. आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा भाजी विकत आणावी लागते, किंवा पावसाळ्यात भाज्या नसतात, ज्या लागवडीखाली असणाऱ्या भाज्या असतात त्या मिळत नाहीत, किंवा त्याच्यावर खूप औषधांचा मारा केलेला असतो. त्यामुळे ऑर्गॅनिक खाद्य खायची इच्छा असेल तर आपल्याला ही मोरशंड्याची भाजी जरूर खाल्ली पाहिजे. आपल्या समोरची वनस्पती आहे त्याचं नाव आहे टाकळा, किंवा त्याला संस्कृतमध्ये चक्रमर्द असं नाव आहे. बोटॅनिकली त्याला कॅशिया ऑफ्रिजिफोडी असं म्हणतात. रस्त्याच्या कडेला उगवणारं तण अशा स्वरूपानं या वनस्पतीकडे बघितलं जातं. पण खाद्य संस्कृतीत आणि आयुर्वेदामध्ये प्रचंड महत्त्व असणारी अशी वनस्पती आहे.
याची भाजी देखील बनवतात. याचा घाणेरडा वास येतो, याच्या पानांचा जो वास येतो तो घाणेरडा असतो. त्यामुळे लोकांना असं वाटतं की ही भाजी खाण्यायोग्य नाही किंवा ही वनस्पती खाण्यायोग्य नाही. पण आपण ज्यावेळी याला उकळून शिजवून घेतो त्यावेळी खाण्यायोग्य बनते. आणि औषधात म्हणाल तर याच्या बिया असतील, पाने असतील, त्वचेच्या सर्व विकारामध्ये अत्यंत गुणकारी अशी ही वनस्पती आहे. याच्या बियापासून कॉफी देखील बनवली जाते. खास करून मुगासारख्या बिया असतात, ती बिया रोस्ट केल्या तर आपण कॉफी त्याची बनवू शकतो. याच्या पानाची भाजी खाल्ल्यानं शरीरामध्ये असणारे सर्व प्रकारचे टॉक्झिक मटेरियल जे असतात किंवा विषारी पदार्थ असतात हे निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे पावसाळ्याच्या सुरुवातीला मध्यावर ही वनस्पती भाजी म्हणून खाणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्याचबरोबर याच्या बिया या सर्व प्रकारच्या त्वचा विकारामध्ये जरूर वापरल्या पाहिजेत. आता आपल्या समोर जे आहे ही पाथरी नावाची वनस्पती आहे. पावसाळ्यामध्ये विपुल प्रमाणात गवताळ रानात उगवणारी वनस्पती. ही जशी औषधी आहे त्याचबरोबर याची भाजी देखील बनवून खातात. कोळ्या पानांची भाजी अत्यंत छान लागते. इव्हन याचं सॅलड पण आपण करू शकतो, कच्चं खाऊ शकतो, कुठली वाईट टेस्ट त्याची लागत नाही. जे लोक मांसाहार करतात त्यांच्याकरता एक आनंदाची बातमी की साधारणपणे मांसाहाराची जी टेस्ट असते अशा स्वरूपाची भाजी म्हणून टेस्ट लागते. आणि ज्यावेळी याचा आपण औषध म्हणून वापर करतो तर मूत्रल विकारामध्ये खास करून छोटे छोटे मूतखडे असतील, मूत्रपिंडाची सूज असेल किंवा फिल्ट्रेशन प्रोसेसमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर ही पाथरीची भाजी अत्यंत गुणकारी त्यामध्ये ठरते. जरूर खाल्ली पाहिजे ॲज अ औषध म्हणून पण आणखीन भाजी म्हणून. एकाच वेळी त्याचे आपल्याला डबल फायदे होऊ शकतात. घराच्या आजूबाजूला खूप छान भाजी येते, कारण का माहिती आहे त्याची ग्रोथ लक्झुरियंट होते रे. पण त्याला खत मिळतं, हा खनिजे मिळतात, हा एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट जिथं गवत असते की नाही जास्त अशा ठिकाणी छान पिके उगवते. अरे अशाच ह्याच्यात छान लागते भाजी उगवते. बाकी भाजी मस्त आहे बघा, सुंदर भाजी उगवलेली आहे, अत्यंत भारी भाजी.